Okay friends, in previous lecture we are discuss about the plastid cell organelle. So plastid, it consists of main three types. First one is the leucoplast, second one is the chromoplast and third one is the chloroplast. ज्यापैकी आपण leucoplast, chromoplast हा completely details मध्ये previous lectures मध्ये complete केलेला आहे आणि सब types of leucoplast like that the amyloplast, aleuroplast, these are the several again types of leucoplast depending upon the storage of food material in the form of starch, in the form of proteins, in the form of oils, that is called the elioplast. All these are the discussed in previous lecture. Now today we have started the ultra structure of chloroplast. Out of these two parts will be completed. First one is the peristomium and second one is known as the stroma. याच्या आधी आपण जो अल्ट्रा स्ट्रक्चर पाहिलेला आहे त्यातले आपण दोन पार्ट्स कंप्लीट केलेत. एकाला काय म्हणतो आपण युनिट मेम्ब्रेन. काय पाहिलं होतं आपण दिस क्लोरोप्लास्ट व्हेनेवर सीन अंडर द इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोप at that time it shows the double membrane bounded cell organelle. किती मेम्ब्रेन्स असतात त्याला टू मेम्ब्रेन्स म्हणून या सेल ऑर्गेनेलला काय म्हणतो आपण डबल मेम्ब्रेन बाउंडेड सेल ऑर्गेनेल. दॅट पार्ट इज नोन ॲज याला काय म्हटलं होतं युनिट मेम्ब्रेन. सो दिस युनिट मेम्ब्रेन विच कन्सिस्ट ऑफ मेन टू पार्ट आउटर अँड इनर कलेक्ट नोन एज द युनिट मेम्ब्रेन. इनसाइड दिस युनिट मेम्ब्रेन द अनदर वन फ्लूइड इज प्रेझेंट. What is the name of that fluid? That is called as the matrix or which is also known as the stroma. So what is the definition of stroma? Stroma is a watery hydrophilic fluid present inside the unit membrane that is known as the stroma. So stroma which is enclosed inside the unit membrane and that stroma which look like the transparent water like hydrophilic proteinous homogeneous fluid enclosed by the unit membrane, that part is known as the stroma. And that stroma which contains enzymes required for dark reaction, which is the site for fixation of CO2, it is sites for the synthesis of carbohydrate, and all this process takes place during the dark reaction which is the second step of photosynthesis, and they can operate it in those parts of the chloroplast. That part is known as the stroma. म्हणून या पार्टला आपण काय नाव दिलं होतं स्ट्रोमा. तर हा स्ट्रोमा पर्यंतचे पार्ट्स आपण सर्व क्लिअर केलेले आहेत. याच्यानंतरचा जो मेन पार्ट्स लक्षात ठेवायचा आहे पहा इनसाइड द स्ट्रोमा द ग्रीन सिलेंड्रिकल. या स्ट्रोमाच्या मध्ये जर आपण पाहिलं तर इथं ग्रीन सिलेंड्रिकल सॅक लाईक बॉडीज प्रेझेंट दॅट इज नोन ॲज द ग्रॅना. काय म्हणतो आपण याला पहा द ग्रीन सिलेंड्रिकल सॅक लाईक बॉडी इज प्रेझेंट इनसाइड द स्ट्रोमा, दॅट पार्ट इज नोन ॲज द ग्रॅना. सो ग्रॅना इज द पार्ट्स ऑफ क्लोरोप्लास्ट अँड दॅट ग्रॅना विच इज इबेंडेड इनसाइड द कुणामध्ये असतो तो स्ट्रोमामध्ये प्रेझेंट असतो. म्हणून या डायग्राममधील हा जो तिसरा पार्ट्स आहे ज्या पार्टला काय म्हटलं आपण दॅट इज नोन ॲज द ग्रॅना. सो व्हॉट इज अ ग्रॅना? Grana is a green cylindrical sac-like bodies which is embedded or present inside the stroma, that is known as the grana. Now all these are the sac-like bodies present inside the stroma. All these are also known as the grana, but individual parts of the grana that is known as the granum. Actual या सर्वांना मिळून काय म्हणतो आपण ग्रॅना, पण यातला जो इंडिव्हिज्युअल हा पार्ट पाहिला तर या पार्टला काय म्हणतो आपण ग्रॅनम. अँड ऑल ग्रॅनम कलेक्टिव्हली नोन ॲज द ग्रॅना. तर याच्यामध्ये कन्फ्युजन नको आहे. ग्रॅनम कुणाला म्हटलं आपण इंडिव्हिज्युअल पार्ट्स ऑफ द ग्रॅना दॅट इज कॉल्ड एज द ग्रॅनम. अँड दिस ग्रॅनम ऑल ग्रॅनम दे आर कलेक्टिव्हली नोन ॲज द ग्रॅना. तो मेन पार्ट्स मेनी कोण असतात मेनी ग्रॅनम कलेक्ट नोन ॲज द ग्रॅना. म्हणजेच ग्रॅना हा पार्ट कुणाचा आला क्लोरोप्लास्ट. फर्स्ट पार्ट कोणता युनिट मेम्ब्रेन, सेकंड कोणता स्ट्रोमा. स्ट्रोमामध्ये जे ऑल ग्रीन सिलेंड्रिकल सॅक-लाईक बॉडीज कलेक्टिव्हली सर्वांना मिळून काय म्हणायचं ग्रॅना. ग्रॅनातला स्मॉल एक जर आपण डिस्क पाहिल्या तर या डिस्कला काय म्हणतो आपण ग्रॅनम. नाव this granum it consists of flattened rounded disc is present that is known as the या ग्रॅनम मध्ये जर आपण एक डिस्क आयसोलेट केलं किंवा सेपरेट केलं तर या डिस्कला काय म्हणायचं दॅट इज नोन ॲज द थायलॅकॉइड्स. एक एक शब्द लक्षात ठेवा.
थायलॅकॉइड्स कुणाला म्हटलं आपण, सिंगल आहे त्याला म्हणा थायलॅकॉइड्स, मेनी आहेत त्याला काय म्हणायचं, थायलॅकॉइड्स. सिक्वेन्शियल ग्रॅनानंतर इंडिव्हिज्युअल जर पार्ट पाहिला त्याला काय म्हटलं, ग्रॅनम. या ग्रॅनम मधील जर सिंगल डिस्क आम्ही या ठिकाणी आयसोलेट करून जर एनलार्ज केलं तर या पार्टला काय म्हणायचं, थायलॅकॉइड्स. So what is the thylakoid? Thylakoid is the individual disc of grana, which is the individual parts of grana embedded inside the stroma, enclosed by the unit membrane, and all these parts are present in those structure. That structure is known as the ultrastructure of chloroplast. तर इथं पार्ट लक्षात ठेवा, थायलॅकॉइड. तिथे एक वाक्य असं म्हणायचं आहे, थायलॅकॉइड is the structural and functional unit of chloroplast. क्लोरोप्लास्टचं जर स्ट्रक्चर अँड फंक्शनल युनिट कोण आहे असं जर क्वेश्चन्स विचारला तर काय म्हणायचं, थायलॅकॉइड इज द स्ट्रक्चरल अँड फंक्शनल युनिट ऑफ क्लोरोप्लास्ट, अँड धिस क्लोरोप्लास्ट इज अ स्ट्रक्चरल अँड फंक्शनल युनिट ऑफ फोटोसिंथेसिस. फोटोसिंथेसचं युनिट कोण आहे, क्लोरोप्लास्ट आहे. क्लोरोप्लास्टचं स्ट्रक्चर अँड फंक्शनल युनिट कोण आहे, त्याला थायलॅकॉइड. जसं आपण पाहिलं, सेल इज द बेसिक स्ट्रक्चर अँड फंक्शनल युनिट ऑफ लाईफ. लाईफचा बेस कोण आहे किंवा लाईफचं युनिट कोण आहे, सेल. मग सेलमधल्या क्लोरोप्लास्ट जर पाहिलं आपण तर क्लोरोप्लास्ट हे कुणाचं युनिट आहे, फोटोसिंथेसिस. मग क्लोरोप्लास्टमध्ये असणारा थायलॅकॉइड हा कुणाचं युनिट आहे, क्लोरोप्लास्ट. सेम वर्ड, दिस थायलॅकॉइड इज द स्ट्रक्चरल अँड फंक्शनल युनिट ऑफ क्लोरोप्लास्ट, अँड ड्यू टू द प्रेझेन्स ऑफ दॅट थायलॅकॉइड दे ऑपरेट द प्रोसेस ऑफ फोटोसिंथेसिस. का ऑपरेट होतं पाहतोय आपण, पहा थायलॅकॉइड. So individual disc is separated from that granum. At that time this part is known as the thylakoid. It means that these thylakoid, many thylakoid, they are placed one above other like a stack of coins. जर आपण कॉइन्स पाहिले असतील किंवा नाणं जर आपण पाहिलं, जे एकावर एक जर आपण कॉइन्स ठेवले नंतर जे स्ट्रक्चर दिसतं सेम स्ट्रक्चर हे कुणाचं आहे, ग्रॅनम. अप्रॉक्सिमेटली 2 to 50, काहीमध्ये 2 असतील, काहीमध्ये 10 असतील, 15 असतील. नंबर्स हा व्हॅरीज असतो. 2 to 50 disc-like bodies present placed one above other like a stack of coin, and that part is known as the granum. But individual disc, the name is known as the thylakoid. So inside the thylakoid the empty space is present. That space is known as the loculus, or which is also known as the grana compartment. काय म्हणतो आपण त्याला, ग्रॅना कंपार्टमेंट. पा कोणता पार्ट से हा, थायलॅकॉइड. इनसाइड द थायलॅकॉइड द एम्प्टी स्पेस इज प्रेझेंट. दॅट स्पेस इज नोन एज द लॉक्युलस, विच इज ऑल्सो नोन एज द ग्रॅना कंपार्टमेंट. सो ग्रॅना कंपार्टमेंट इज द पार्ट्स ऑफ थायलॅकॉइड. थायलॅकॉइड इज द पार्ट्स ऑफ ग्रॅनम. ग्रॅनम इज द पार्ट्स ऑफ ग्रॅना. पा लॉक्युलस किंवा ग्रॅना कंपार्टमेंट मध्ये जर पाहिलं आपण, दिस ग्रॅना कंपार्टमेंट विच कंटेन अ राउंडेड फ्लॅटेन्ड डिस्क लाईक बॉडीज इज प्रेझेंट, and that bodies is also known as the quantasomes. पा कोणता पार्ट्स म्हटलं मी, quantasomes. So that part is known as the quantasomes. पा quantasomes, somes means bodies, quanta means quantum. क्वांटम ॲक्च्युअल हे लाईटचं युनिट आहे ज्यांच्यामध्ये लाईट ॲब्सॉर्प्शन्स करतात. तिथं वर्ड आधी लक्षात ठेवा, क्वांटासोम्स. सो क्वांटासोम्स इज द पार्ट प्रेझेंट इनसाइड द ग्रॅना कंपार्टमेंट विच इज द पार्ट्स ऑफ थायलॅकॉइड. सो थायलॅकॉइड internally they are having the empty space. That empty space is known as the grana compartment, and that grana compartment which contains a flattened rounded disc like bodies is present. That bodies is known as the quantasomes. So this quantasome word is formed by the two word, one is the quanta, another one is the somes. क्वांटा म्हणजेच क्वांटम, क्वांटम म्हणजेच फोटॉन, फोटॉन म्हणजेच ज्यावेळेस क्लोरोफिल पिगमेंट्स किंवा क्लोरोप्लास्ट हे ॲब्सॉर्ब द लाईट एनर्जी करतो तो कोणत्या फॉर्ममध्ये करतो, फोटॉन. आणि त्यांच्यातली जी अमाऊंट ऑफ एनर्जी असते त्यांना काय म्हणतो आम्ही, क्वांटम. इन सिम्पली ऑल ग्रीन प्लांट्स ॲब्सॉर्ब द लाईट एनर्जी इन द फॉर्म ऑफ, कोणत्या फॉर्ममध्ये ॲब्सॉर्ब करतात तर लक्षात ठेवायचं, इन द फॉर्म ऑफ फोटॉनच्या फॉर्ममध्ये ते लाईट काय करतात, ॲब्सॉर्ब करतात. कोणती लाईट ॲब्सॉर्ब करतात, सनलाईट.
म्हणजे फोटोसिंथेसिस प्रोसेसमध्ये जे लाईट सोलार एनर्जी ग्रीन प्लांट ॲब्सॉर्ब करतात तो कोणत्या फॉर्ममध्ये करतात, स्मॉलेस्ट युनिट काय म्हणतो आपण त्याला, फोटॉन. आणि या फोटॉनमध्ये जी अमाऊंट ऑफ एनर्जी असते त्या अमाऊंट ऑफ एनर्जीला मी काय म्हणतात, क्वांटम. आणि क्वांटमच्या फॉर्ममध्ये ॲब्सॉर्ब करणाऱ्या ज्या बॉडीज आहेत, सो मीन्स बॉडीज, दोज बॉडीज दे कॅन ॲब्सॉर्ब द लाईट इन द फॉर्म ऑफ फोटॉन अँड अमाऊंट ऑफ लाईट क्वांटम. दॅट्स वाय द नेम इज नोन एज द क्वांटाझोम. अँड दिस वर्ड इज गिवन बाय, कुणी दिले हे नाव, पार्क अँड बेगिन्स इन 1964. लक्षात ठेवा, यांना हे नाव कधी दिलं तर 1964 मध्ये पार्क अँड बेगिन्स नावांच्या सायंटिस्टने यांना क्वांटाझोम हे नाव दिलं. तर क्वांटाझोम इज द पार्ट्स ऑफ थायलॅकॉइड. नाव धिस क्वांटाझोम विच कंटेन द डिफरंट टाइप्स ऑफ फोटोसिंथेटिक पिगमेंट. या क्वांटाझोमच्या मध्ये इंटरनली जर पाहिलं तर इंटरनली धिस क्वांटाझोम विच कंटेन द डिफरंट टाइप्स ऑफ फोटोसिंथेटिक पिगमेंट. सो फोटोसिंथेटिक पिगमेंट विच इज लोकेटेड इनसाइड द क्वांटाझोम लोकेटेड inside the grana compartment. Grana compartment is the parts of thylakoid. Thylakoid is the individual disc of granum. Granum is the individual parts of grana which is enclosed inside the grana which is embedded inside the stroma and which is enclosed by the unit membrane. Last point काय आला पा, all these are the, यांच्यामध्ये हा जो पार्ट दाखवला यांना काय म्हटलं आपण, फोटो सिंथेटिक पिगमेंट्स. कोणते पिगमेंट्स आहेत ते, फोटोसिंथेटिक पिगमेंट्स. सो फोटोसिंथेटिक पिगमेंट्स आर प्रेझेंट इनसाइड द क्वांटाझोम. क्वांटाझोमच्या मध्ये कोण आहेत, फोटोसिंथेटिक पिगमेंट्स. मग कुणाला म्हणतो आपण फोटोसिंथेटिक पिगमेंट्स, व्हॉट इज अ फोटोसिंथेटिक पिगमेंट, those pigments which are involved in the process of photosynthesis. Such type of pigment that is called like the photosynthetic pigments. म्हणजे असे काही पिगमेंट्स आहेत की जे फोटोसिंथेसिस प्रोसेसमध्ये इन्व्हॉल्व होतात. मग अशा सर्व फोटोसिंथेटिक पिगमेंटला एक कॉमन वर्ड द्यायचा ज्याला काय म्हणतो आपण, फोटोसिंथेटिक पिगमेंट. इन सिम्पली those pigments which is present inside the plant body and which is involved during the process of photosynthesis, all these pigment collectively known as the photosynthetic pigment which is enclosed or which is embedded inside the क्वांटाझोम. मग क्वांटाझोम मध्ये कोणता पार्ट्स आहे, फोटोसिंथेटिक पिगमेंट. सो दिस फोटोसिंथेटिक पिगमेंट, डिफरंट टाइप्स ऑफ फोटोसिंथेटिक पिगमेंट्स आर प्रेझेंट इनसाइड द क्वांटाझोम, बट द मेन कॉमनली 4 टाइप्स ऑफ फोटोसिंथेटिक पिगमेंट्स आर प्रेझेंट. दैट इज नोन एज द chlorophyll A, second one is known as the chlorophyll B, then another one is the carotenoids, another one is the xanthophylls. All these are the photosynthetic pigment. पण कॉमनली हे 4 पिगमेंट जे आहेत, क्लोरोफिल ए, क्लोरोफिल बी, कॅरोटेनॉइड, झॅन्थोफिल, ऑल दीज आर द फोटोसिंथेटिक पिगमेंट प्रेझेंट इनसाइड द क्वांटाझोम. कॉमनली किती फोटोसिंथेटिक पिगमेंट म्हटलं, 4. पहिल्याचं नाव काय, क्लोरोफिल ए, दुसरा कोणता, क्लोरोफिल बी, तिसरा कॅरोटेनॉइड आणि चौथा झॅन्थोफिल. नेक्स्ट स्टँडर्डमध्ये आपल्याला 12th मध्ये ज्यावेळेस यांचे डिटेल्स आपल्याला पाहिजेत त्यावेळेस पुन्हा हा पार्ट्स येणार आहे. तिथं फक्त नाव लक्षात ठेवा. फोटोसिंथेटिक पिगमेंट कुणामध्ये आहेत, क्वांटाझोम. कोणते आहेत ते फोटोसिंथेटिक पिगमेंट, मेनी आहेत. आउट ऑफ दिस कॉमनली कोणते असतात, क्लोरोफिल ए, क्लोरोफिल बी, कॅरोटेनॉइड्स अँड झॅन्थोफिल. ऑल दीज आर द फोटोसिंथेटिक पिगमेंट. आउट ऑफ दिस द क्लोरोफिल ए इज अ एसेन्शियल फोटोसिंथेटिक पिगमेंट. कोणता पिगमेंट म्हणायचं त्याला, एसेन्शियल फोटोसिंथेटिक पिगमेंट. अँड रिमेनिंग आर, दीज आर क्लोरोफिल बी, carotenoids and xanthophylls is also known as the non-essential photosynthetic pigments. These pigments are basically divided into the main 2 group. First one is the essential photosynthetic pigment and another one is the non-essential photosynthetic pigment. First of all, how many types of photosynthetic pigment? Many types of photosynthetic pigment, but they are divided into the how many group? 2 group. One is the essential photosynthetic pigment and another one is the non-essential photosynthetic pigment. मग काय म्हणायचं यांना, एसेन्शियल, यांना काय म्हणतो आपण, नॉन एसेन्शियल, डिपेंडिंग अपॉन देअर फंक्शन. द क्लोरोफिल ए
is the essential photosynthetic pigment because they absorb the light energy. Because they absorb the light energy and convert it into chemical energy. That's why chlorophyll A is a essential photosynthetic pigment. काय करतो chlorophyll A? The chlorophyll A, which having the ability to absorb the solar energy, to absorb the light energy, and they can convert it into chemical energy and they can store it in the form of, कोणत्या फॉर्म मध्ये स्टोरेज करतो तो? ATP च्या फॉर्म मध्ये करतो. म्हणजेच या ठिकाणी ATP फॉर्मेशन करणारा कोण असतो? chlorophyll A. That's why the chlorophyll A is the essential photosynthetic pigments. And remaining are the non-essential, which is also known as the accessory photosynthetic pigment, because they absorb the light energy but do not convert it into chemical energy. That's why the chlorophyll B, xanthophyll and carotene, all these are the non-essential photosynthetic pigment. क्वांटाझोम मध्ये जे फोटोसिंथेटिक पिगमेंट्स आहेत ते कॉमन आपण 4 पाहतो, ज्यातला फक्त क्लोरोफिल ए काय आहे एसेन्शियल, कारण त्याच्याकडे ॲबिलिटी काय ॲब्सॉर्प्शन पण करतोय आणि केमिकल मध्ये कन्वर्जन करतोय. दे कॅन स्टोर इट इन द फॉर्म ऑफ ATP. बट रिमेनिंग आर these 3 photosynthetic pigment, they able to absorb the light energy but do not convert it into chemical energy. That's why these are also known as the non-essential photosynthetic pigment. मग याचा अर्थ काय की यांना लाईट ॲब्सॉर्प्शन करतायत पण कन्वर्ट करत नाहीत. मग यांचा ॲक्च्युअल रोल काय असतो? तर इथं वाक्य लक्षात ठेवा. ऑल दीज नॉन एसेन्शियल फोटोसिंथेटिक पिगमेंट ॲब्सॉर्ब द लाईट एनर्जी बट डू नॉट कन्वर्टेड इनटू केमिकल एनर्जी. दे कॅन ट्रान्सफर इनसाइड द क्लोरोफिल ए फॉर द कन्वर्जन. दॅट्स वाय दीज आर ऑल्सो नोन ॲज द नॉन एसेन्शियल but the functions absorb and they can pass inside the chlorophyll A for the conversion of chemical energy. तर हा फंक्शन्स जर विचारला तुम्हाला व्हॉट इज द फंक्शन ऑफ क्लोरोफिल बी, कॅरोटिनॉइड अँड झॅन्थोफिल, तर फंक्शन्स काय? हे सर्व 3 पिगमेंट्स कुणाचं ॲब्सॉर्प्शन करतात? लाईट एनर्जीचं. आणि कन्वर्जन करतात का? नाही आहेत. म्हणून काय म्हटलं? नॉन एसेन्शियल. मग ॲब्सॉर्ब केलेली लाईट एनर्जी काय करतात? दे कॅन पास इनसाइड द क्लोरोफिल ए. म्हणजे एकडे ॲबिलिटी कोणती आहे? तो ॲब्सॉर्प्शन पण करतोय, कन्वर्जन पण करतोय, म्हणून त्याला एसेन्शियल. आणि या तिघांची ॲबिलिटी काय? ॲब्सॉर्प्शन करतायत पण कन्वर्ट करतायत का? नाही आहे. कन्वर्ट करण्यासाठी पास कुणाकडे करतायत? क्लोरोफिल ए कडे, म्हणून यांना काय म्हणतो आपण? नॉन एसेन्शियल. सो ऑल दीज आर द 4 photosynthetic pigment which is enclosed inside the quantazome and which is present inside the grana compartment, which is the parts of thylakoid, which is the structural and functional unit of photosynthesis. तर इथं आपल्याला functions of ग्रॅना म्हटलं. फर्स्ट फंक्शन्स पहा काय म्हटलं आपण त्याला? ग्रॅना कंटेन्स एन्झाइम्स रिक्वायर्ड फॉर लाईट रिॲक्शन. पहा what is the function of grana? First one, grana contains enzymes required for light reaction. मग ग्रॅनामध्ये कोणती रिॲक्शन होते? लाईट रिॲक्शन. मग कुणाला म्हणतो आपण लाईट रिॲक्शन? लाईट रिॲक्शन इज द सेकंड फेज ऑफ फोटोसिंथेसिस. फोटोसिंथेसिसची जी सेकंड फेज आहे, सॉरी फोटोसिंथेसिसची फर्स्ट फेज आहे. कोणती फेज आहे? फर्स्ट फेज. डार्क रिॲक्शन कोणती आहे? सेकंड फेज. सो एन्झाइम्स विच इज प्रेझेंट इनसाइड द ग्रॅना अँड दीज आर एन्झाइम्स रिक्वायर्ड फॉर द लाईट रिॲक्शन अँड दिस इज द फर्स्ट फेज ऑफ फोटोसिंथेसिस. सो फोटोसिंथेसिस consists of how many phase? 2 phase. First one is the लाईट रिॲक्शन, सेकंड वन इज द डार्क रिॲक्शन. मग लाईट रिॲक्शनला कोणती रिॲक्शन म्हटलं? फर्स्ट फेज म्हटलं. तर डार्क रिॲक्शनला सेकंड फेज. डार्क रिॲक्शन कुठं होते? स्ट्रोमा. मग स्ट्रोमा कोणती रिॲक्शन करतो? डार्क रिॲक्शन. आणि लाईट रिॲक्शन कुणामध्ये होतं? ग्रॅनामध्ये. म्हणजे ग्रॅनामध्ये फर्स्ट फेज आहे तर स्ट्रोमामध्ये सेकंड फेज आहे आणि दोन्ही फेज कोणाचे असतात? फोटोसिंथेसिस. तर व्हॉट इज द फंक्शन ऑफ ग्रॅना? Grana contains enzymes required for light reaction. So light reaction is the first phase of photosynthesis in which काय केलं जातं? It is site for trap the light energy. हे कोणती साईट आहे? अशी साईट आहे की ज्या ठिकाणी लाईट एनर्जी काय केली जाते? ट्रॅप केली जाते. ट्रॅप केली जाते म्हणजे दे कॅन ॲब्सॉर्ब द लाईट एनर्जी अँड दे कॅन कन्वर्ट इट इनटू केमिकल एनर्जी. दॅट्स वाय इट इज साइट्स फॉर द ट्रॅप द लाईट एनर्जी. सो दॅट इज द फर्स्ट फंक्शन ऑफ ग्रॅना. सेकंड,
it contains different types of photosynthetic pigment. That's why they produce the chemical energy. They can store it in the form of ATP, म्हणजे बायोलॉजिकल सोर्स ऑफ एनर्जी. हे जे कोण तयार करतं, ते कोण तयार करतात, तर या ठिकाणी ग्रॅना, म्हणजे ग्रॅना इज द साइट व्हेअर द बायोलॉजिकल सोर्स ऑफ एनर्जी किंवा केमिकल एनर्जी स्टोरेज कोणत्या फॉर्ममध्ये करतं, ATP मध्ये. अँड नाव दिस प्रोसेस और ATP सिंथेसिस प्रोसेस इज टेक्स प्लेस ॲट द टाइम ऑफ प्रोसेस. कोणती प्रोसेस होते, त्याला म्हणतो आपण फोटो फॉस्फोरायलेशन. पुढे आपल्याला डिटेल्स नाव ठेवायचं आहे, फक्त इथे एवढंच लक्षात ठेवायचं आहे. ATP सिंथेसिस ज्यावेळेस होतं त्यावेळेस कोणती रिॲक्शन होते, लाईट रिॲक्शन. ज्यावेळेस लाईट रिॲक्शनमध्ये ATP सिंथेसिस होतात त्यावेळेस कोणती प्रोसेस होते, फोटो फॉस्फोरायलेशन. मग फोटो फॉस्फोरायलेशनमध्ये काय तयार होता, तो ATP तयार होतात. मग ATP कोणती एनर्जी, केमिकल एनर्जी आहे, कुणापासून कन्वर्ट होते, लाईट एनर्जीपासून. मग लाईट एनर्जीचं कन्वर्जन केमिकल एनर्जी करत असाल तर त्यांच्यात मेन रोल कुणाचा असतो, प्रेझेन्स ऑफ फोटोसिंथेटिक. म्हणजे या ठिकाणी कोण प्रेझेंट आहेत, ड्यू टू द प्रेझेन्स ऑफ फोटोसिंथेटिक पिगमेंट्स, म्हणजेच ड्यू टू द प्रेझेन्स ऑफ क्लोरोफिल पिगमेंट. ॲक्च्युअली या ठिकाणी क्लोरोफिल पिगमेंट्समुळं इथं काय होतं, लाईट एनर्जीचं कन्वर्जन केमिकलमध्ये होतं. आणि नाव मोस्ट एसेन्शियल फंक्शन, इट इज साइट्स फॉर द इव्होल्युशन ऑफ ऑक्सिजन इन ॲटमॉस्फिअर. पहिला आपण पहा, फोटोसिंथेसिसमध्ये ॲटमॉस्फेरिक काय घेतला जातो, कार्बन डायऑक्साईड. इव्होल्युशन कुणाचं होतं, ऑक्सिजनचं. मग ऑक्सिजन इव्होल्युशन होत असेल तर त्यावेळेस एक प्रोसेस होत असते पहा, ज्या प्रोसेसचं नाव आहे फोटोलायसिस ऑफ वॉटर. ॲक्च्युअल हा डिटेल टॉपिक पुढे आहे, तुम्हाला फक्त नावं लक्षात ठेवायचे आहेत आणि त्यातला शॉर्ट फॉर्म MCQ झाला तर तो ओळखायचा आहे. फोटोलिस ऑफ वॉटर प्रोसेसमध्ये ऑक्सिजनचं काय होतं, इव्होल्युशन किंवा ऑक्सिजन इज रिलीज ड्युरिंग द प्रोसेस ऑफ फोटोलिस ऑफ वॉटर अँड दॅट इज टेक्स प्लेस ड्युरिंग द फोटोफॉस्फोरिलेशन अँड दॅट इज टेक्स प्लेस इनसाइड द लाईट रिॲक्शन अँड दिस प्रोसेस इज टेक्स प्लेस इनसाइड द ग्रॅना. म्हणजेच ग्रॅनाचं फंक्शन काय, ग्रॅना लाईट एनर्जीचं कन्वर्जन करतो, ग्रॅना ATPचं सिंथेस करतो, ग्रॅना इव्होल्युशन ऑफ ऑक्सिजन करतो. मग ह्या सर्व प्रोसेस करणारा कोण असतो, ग्रॅना. मग ग्रॅना हा पार्ट कुणाचा, तर ग्रॅना इज द पार्ट्स ऑफ क्लोरोप्लास्ट. पा इन ब्रीफ काय काय लक्षात ठेवायचं, फर्स्ट वन युनिट मेम्ब्रेन, सेकंड वन स्ट्रोमा, प्रिव्हियस लेक्चरमध्ये आपण कंप्लीट केला. आज कोणता पार्ट स्टार्ट केला आपण, ग्रॅना. सो व्हॉट इज द डेफिनेशन ऑफ ग्रॅना. Grana is a green cylindrical sac-like bodies present inside the stroma known as grana. Individual parts of grana known as the granum. So this granum they are present in variable number in different types of chloroplasts. So individual parts of grana that is called like the granum. So this granum it consists of 2 to 50 disc-like bodies which is present placed one above other like a stack of coins. So that is known as the thylakoid. In short, individual disc of granum that is called like the thylakoid, which is the structure and functional unit of photosynthesis, because this thylakoid which contain the different types of photosynthetic pigment. That's why the photosynthesis become proceed. photosynthesis ला proceed करणारा हा पार्ट कोणता आहे, thylakoid. कारण ज्यावेळेस ATP तयार होतात तर बायोलॉजिकल सोर्स ऑफ एनर्जी जो ATP आहे त्याचाच युटिलाइज करून डार्क रिॲक्शनमध्ये काय प्रिपेअर केलं जातं, फूड प्रिपेअर केलं जातं. म्हणून thylakoidला काय म्हणतो आम्ही, thylakoid is the structure and function of chloroplast. So inside the thylakoid how many parts are present, two part. One is the empty space present inside the thylakoid that is called the loculus or grana compartment consisting ज्यांच्यामध्ये काय फ्लॅटेंड राउंडेड बॉडीज आहेत. त्या बॉडीजला काय म्हटलं, क्वांटाझोम. क्वांटाझोम हे नाव कोणी दिलं, पार्क अँड बिगिन्स. केव्हा दिलं, 1964 मध्ये. का दिलं, कारण अशा बॉडीज जे क्वांटम किंवा फोटॉनच्या फॉर्ममध्ये लाईट एनर्जी ॲब्सॉर्ब करतात, म्हणून दोज बॉडीज विच ॲब्सॉर्ब द लाईट एनर्जी इन द फॉर्म ऑफ क्वांटम that is called like the quantasome. Some means bodies, those bodies which absorb the light energy in the form of photon, they can utilize amount of energy they can present in the form of quantum. That's why these are also known as the quantasome. In short एवढंच नाव लक्षात ठेवा, quantasome present inside the grana compartment. And that quantasome which contain काय त्यांच्यामध्ये different types of photosynthetic pigments. कुणाला म्हणायचं photosynthetic pigment,
those pigments which are involved in the process of photosynthesis, that are known as the photosynthetic pigment, and these are the commonly 4 types: A, B, xanthophyll and carotene. Out of this, the chlorophyll A is the essential photosynthetic pigment because they having the ability to absorb the light energy and convert it into chemical energy. That's why chlorophyll A is the essential, which is also known as the universal photosynthetic pigment. याला दुसरं नाव काय दिलं जातं पहा, that is known as the युनिव्हर्सल. याला शब्द लक्षात ठेवा, युनिव्हर्सल फोटोसिंथेटिक पिगमेंट. हा ही कोण आहे, क्लोरोफिल ए आहे. सो युनिव्हर्सल फोटोसिंथेटिक पिगमेंट म्हटलं तर कोण, क्लोरोफिल ए. का म्हणायचं, बिकॉज दिस क्लोरोफिल ए प्रेझेंट इन द डिफरंट टाइप्स ऑफ प्लांट. मग अल्गी असेल, ब्रायोफाइट असेल, टेरिडोफाइट असेल, जिम्नोस्पर्म असेल, एंजिओस्पर्म असेल, सर्वांमध्ये क्लोरोफिल ए असतो अलॉंग विथ. काही अल्गीमध्ये पाहिलं तर अल्गीचे पुढे आपण क्लासिफिकेशन पाहणार आहेत, तिथं पहा क्लोरोफायसी, फिओफायसी, रोडोफायसी, त्यातला एक क्लास घेतला आपण क्लोरोफायसी, तर त्यांच्यामध्ये क्लोरोफिल ए आणि बी असतात. त्यानंतर आपण पाहिलं फिओफायसी किंवा रोडोफायसी, त्यांच्यामध्ये ए सोबत सी आहे, ए सोबत डी आहे, पण सगळ्यांसोबत क्लोरोफिल ए असतो. म्हणजे ऑल प्लांट्स विच हॅविंग द क्लोरोफिल ए, दॅट्स वाय द क्लोरोफिल ए इज द युनिव्हर्सल फोटोसिंथेटिक पिगमेंट. काही प्लांट्समध्ये बी आहे, काही प्लांट्समध्ये सी आहे, काही प्लांट्समध्ये झॅन्थोफिल आहे, पण सर्वांमध्ये कोण असतो, ए. म्हणून एला काय म्हणायचं, युनिव्हर्सल. त्यानंतर काय म्हणायचं, एसेन्शियल. का म्हणायचं, हॅव्हिंग द ॲबिलिटी ॲब्सॉर्ब द लाईट एनर्जी अँड कन्व्हर्टेड इनटू केमिकल एनर्जी, दे कॅन स्टोअर इन द फॉर्म ऑफ एटीपी. तर याच्यावर कोणताही एमसीक्यू विचारला तर हा पार्ट लक्षात ठेवा, फोटोसिंथेटिक पिगमेंट. मग याच्यानंतर ज्यावेळेस तुम्हाला फंक्शन्स विचारलं जाईल तर फर्स्ट फंक्शन, what is the functions of grana? Grana is the site for light reaction. ग्रॅना ही तर कोणती रिॲक्शन, ते लाईट रिॲक्शन. मग ग्रॅना इज द पार्ट व्हिअर द बायोलॉजिकल सोर्स ऑफ एनर्जी इज फॉर्म, दॅट इज कॉल्ड लाईक द एटीपी. सो एटीपी सिंथेसाइज्ड इनसाइड द ग्रॅना. सेकंड, ग्रॅना व्हिअर द फोटोलिस ऑफ वॉटर इज टेक्स प्लेस अँड इव्होल्युशन ऑफ ऑक्सिजन. म्हणजे जो फोटोसिंथेसमधून गॅस किंवा फोटोसिंथेसमधून जो बाय प्रॉडक्ट ऑक्सिजन रिलीज होतो तोही कुणामधून होतो, ग्रॅनामधून होतो. म्हणून ग्रॅना इज द पार्ट्स ऑफ क्लोरोप्लास्ट. तर या ठिकाणी आपले 3 पार्ट्स कंप्लीट झालेत. आणि लास्ट पार्ट पा, याला काय म्हटलं आपण, दॅट इज कॉल्ड लाईक द इंटरग्रॅना लॅमेली. इंटरग्रॅना लॅमेली. सो व्हॉट इज द इंटरग्रॅना लॅमेली? The granum, 2 adjacent granum are held together due to the presence of that tubules. That tubules is known as the intergrana lamellae. So intergrana lamellae is the parts of chloroplast which connect or to join to adjacent granum. पा, या 2 ग्रॅनम पाहिलं तर या 2 ग्रॅनमला, ॲडजस्टंट ग्रॅनमला कनेक्ट करणारी जी ट्युब्युल्स आहे, या ट्युब्युल्सला काय म्हणायचं, इंटरग्रॅना लॅमेली, विच इज अल्सो नोन ॲज, याला परत एक दुसरं नाव आहे, याला म्हणतो आम्ही फ्रेट लॅमेली. काय म्हणतो आपण त्याला, फ्रेट लॅमेली, किंवा त्याला तिसरं नाव आहे स्ट्रोमा लॅमेली. सो ऑल दीज आता ॲक्च्युअल फ्रेट चॅनल म्हणतो आपण त्याला, फ्रेट लॅमेली म्हणा किंवा स्ट्रोमा लॅमेली. सो दीज आर द पार्ट्स ऑफ क्लोरोप्लास्ट. सो फोर्थ पार्ट कोणता, इंटरग्रॅना लॅमेली. शब्दात नाव लक्षात ठेवा, ग्रॅना 2 ॲडजस्टंट ग्रॅनम, इंटर इन बिटवीन 2, मग इन बिटवीन 2 ॲडजस्टंट ग्रॅनम हेल्ड टुगेदर ड्यू टू द प्रेझेन्स ऑफ ट्युब्युल. दॅट ट्युब्युल इज नोन ॲज द इंटरग्रॅना लॅमेली, विच इज अल्सो नोन ॲज द स्ट्रोमा लॅमेली, विच इज अल्सो नोन ॲज द फ्रेट चॅनल. नाव in between or inside the intergrana lamellae the empty space is present and which is required for the transports of material between the 2 adjacent granum. म्हणजे मटेरियल जे आहे ग्रॅनम मधलं ते ट्रान्सपोर्टेशनचं काम कोण करतं, या इंटरग्रॅना लॅमेली किंवा त्याला काय म्हणतो आपण स्ट्रोमा लॅमेली. सो इंटरग्रॅना लॅमेली टू होल्ड or to adjacent granum are connected. That tubules is known as the intergrana lamellae and these are helpful for to exchange the material between the granum. And now another one function, it also contains enzymes which is helpful for absorption of atmospheric CO2 and they can transfer inside the stroma for further process. फार डिटेल्समध्ये गेलात तर पुढे फक्त एवढं लक्षात ठेवा,
इट इज हेल्पफुल फॉर टू ॲक्सेप्ट द ॲटमॉस्फेरिक CO2. वातावरणातला जो CO2 आहे किंवा कार्बन डायऑक्साईड जो ॲटमॉस्फिअरमधला त्याला ॲक्सेप्ट करायला सुद्धा मदत करणारा कोण असतो? इंटरग्रेना लॅमेली. सो ऑल दीज आर द पार्ट्स ऑफ अल्ट्रा स्ट्रक्चर ऑफ क्लोरोप्लास्ट. इन ब्रीफ, प्लास्टिडचे कोणते MCQज लक्षात ठेवायचे तो 2 मिनिटांमध्ये फक्त पास. प्लास्टिड, व्हॉट इज अ प्लास्टिड? Plastid is the cell organelle present in only plant cell and some protists like euglenids. Now, these plastids are a double membrane bounded cell organelle. These plastid, they are further divided into the main 3 types depending upon their pigments. First one is the leucoplast, second one is the chromoplast, and third one is the chloroplast. Out of this, first one is the leucoplast. So what is the leucoplast? Leucoplast is the colorless plastid. They do not having the any photosynthetic pigment or any pigment. That's why in leucoplast the photosynthesis process is not operated. Now, so what is the function of leucoplast? Leucoplast which perform the function storage, and such type of leucoplast which is present in those plant part that is called like the roots, rhizoids and seeds, where the photosynthesis is not operated, where the colors pigments is absent. That's why these are also known as the colorless plastid. But depending upon the storage, how many types of leucoplast? How many types of? 3 types. Correct. Which type? Correct. First one is the ल्युकोप्लास्टची फर्स्ट टाईप, ज्यांच्यात प्रोटीन स्टोरेज केलं जातं, काय म्हणतो आपण त्याला? करेक्ट, एल्युरोप्लास्ट. ज्यांच्यात स्टार स्टोरेज केलं जातं, काय म्हणतात त्याला? बरोबर आहे, अमायलोप्लास्ट. आणि जो थर्ड आहे, ज्यांच्यात ऑइल आणि फॅट स्टोरेज केलं जातं, काय म्हणतात त्याला? बरोबर आहे, इलायोप्लास्ट. नाव दीज आर द 3 टाइप्स ऑफ ल्युकोप्लास्ट. यांच्यानंतर पाहिलं आपण क्रोमोप्लास्ट. दे हॅव्हिंग द डिफरंट टाइप्स ऑफ कलर्ड पिगमेंट एक्सेप्ट ग्रीन. जेवढे काही पिगमेंट्स आहेत या सर्वांना काय म्हणतो आम्ही? क्रोमोप्लास्ट. अँड ड्यू टू द प्रेझेन्स ऑफ क्रोमोप्लास्ट दे हॅव्हिंग द डिफरंट टाइप्स ऑफ कलर इन फ्रूट अँड फ्लावर्स. फ्लावर्समध्ये आणि फ्रूट्समध्ये डिफरंट कलर्स आहेत, ज्यांच्यामध्ये कोणते पिगमेंट्स असतात? कलर्ड पिगमेंट, ज्यांना आपण येलो कलरचे असतील किंवा ब्ल्यू कलरचे असतील, डिफरंट टाइप्स आहेत. ऑरेंज कलरचे आहेत तर त्यांना काय म्हणतो आपण? क्रोमोप्लास्ट. अँड दिस क्रोमोप्लास्ट इज हेल्पफुल फॉर टू अट्रॅक्ट द इन्सेक्ट्स फॉर द प्रोसेस ऑफ पॉलिनेशन. हे फ्लावरमध्ये फंक्शन्स करतात, यालाही पाहिलं आपण. अँड थर्ड वन ज्याला काय म्हटलं आपण? क्लोरोप्लास्ट, जो आपण डिटेलमध्ये पाहिला, कारण याच्यावर एक एंटायर टॉपिक आपल्याला 11th स्टँडर्डलाच पाहायचा आहे, फोटोसिंथेसिस इन हायर प्लांट. तर त्याचा जो बेस आहे तो हा बेस म्हणजे कोण आहे? क्लोरोप्लास्ट. म्हणून याचे ईच अँड एव्हरी पार्ट लक्षात ठेवायचं आहे. सो व्हॉट इज अ क्लोरोप्लास्ट? क्लोरोप्लास्ट इज द टाइप ऑफ ग्रीन प्लास्टिड. क्लोरोप्लास्टला कोणतं प्लास्टिड म्हणतो आपण? ग्रीन प्लास्टिड. मग क्लोरोप्लास्टला किती मेम्ब्रेन आहे? डबल मेम्ब्रेन बाउंडेड. मग क्लोरोप्लास्टमधल्या DNA ला काय म्हणतो आपण? प्लास्टिडोम DNA. कोणत्या टाईपचा असतो? सर्क्युलर DNA. मग क्लोरोप्लास्टमध्ये रायबोझोम्स आहेत का? आहेत. कोणत्या टाईपचे आहेत? 70 टाइप्स ऑफ रायबोझोम. सो व्हॉट इज द फंक्शन ऑफ स्ट्रोमा? स्ट्रोमा कंटेन्स एन्झाइम्स रिक्वायर्ड फॉर डार्क रिएक्शन. मग डार्क रिएक्शन कुणाची टाइप्स आहे? फोटोसिंथेसिस. कितवी फेज आहे? सेकंड फेज. सर्व MCQज आहे. कोणताही पार्ट विचारलं, कोणताही क्वेश्चन्स विचारला तर ओरली सांगता आला पाहिजे. मला सांगा, ज्यावेळेस तुम्हाला असं म्हटलं जाईल आता 11th आवरला कोणताही क्वेश्चन्स म्हटलं, स्ट्रोमा इज द पार्ट्स ऑफ, stroma is the parts of chloroplast. So what is the chloroplast? Chloroplast is the green plastid. So what is the function of unit membrane? It is the limiting membrane of chloroplast. Chloroplast जे limiting membrane आहे त्याला काय म्हणतो आपण? त्यालाच म्हणतो आपण युनिट मेम्ब्रेन. दुसरं नाव पेरिस्टोमियम. सो इनसाइड द पेरिस्टोमियम द कलरलेस फ्लुइड इज प्रेझेंट, दॅट इज कॉल्ड लाईक द स्ट्रोमा. सो स्ट्रोमा इज द साइट फॉर डार्क रिएक्शन व्हिअर द फूड्स आर सिंथेसाइज्ड, व्हिअर द ॲटमॉस्फेरिक CO2 गेट रिड्यूस. म्हणजे वातावरणातला कार्बन डायऑक्साईड ज्यावेळेस ग्रीन प्लांट्स घेतात त्याचं रिडक्शन करून काय तयार करतात? फूड प्रिपेअर करतात. आणि त्याच वेळेस कोणती रिॲक्शन होते? डार्क रिॲक्शन. मग डार्क रिॲक्शनला एनर्जी कोणती लागते? ATPच्या फॉर्ममध्ये. जे प्रोडक्शन कुठे होते? लाईट रिॲक्शनमध्ये. मग लाईट रिॲक्शन मध्ये ATP तयार करतात. कोण करतात? क्लोरोफिल ए. क्लोरोफिल ए कुणाची टाइप आहे? फोटोसिंथेटिक पिगमेंट. फोटोसिंथेटिक पिगमेंट कुणात आहेत? क्वांटाझोम. क्वांटाझोम कुणामध्ये? थायलॅकॉइड. थायलॅकॉइड कुणाचा? ग्रॅनम. ग्रॅनम कुणाचा? ग्रॅना. ग्रॅना कशामध्ये? स्ट्रोमा. स्ट्रोमा कुणामध्ये? युनिट मेम्ब्रेन. अँड ऑल दीज आर द पार्ट्स विच इज एनक्लोज्ड इन दोज पार्ट, दॅट पार्ट इज नोन एज द क्लोरोप्लास्ट अँड विच इज द टाइप ऑफ प्लास्टिड. तर या ठिकाणी आपला हा कंप्लीट प्लास्टिड संपलेला आहे. एकदा फर्स्ट आणि सेकंड प्रिव्हियस लेक्चर आणि हे
एकदा डिटेल्स पाहून घ्या आणि त्यांचे प्रत्येक पार्ट लक्षात ठेवा. इथं आपला हा प्लास्टिड कंप्लीट झालेला आहे. याच्यानंतर आपण पाहतोय रायबोझोम्स. पण ॲक्च्युअल याच्या आधी आपण जो रायबोझोम स्टडी केलेला आहे कुणामध्ये केलं तर सांगा. करेक्ट. प्रोकॅरियोटिक सेलमध्ये कोणत्या टाईपचा रायबोझोम्स होता? 70S टाईप्स ऑफ रायबोझोम. आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये स्टार्ट करतोय यूकॅरियोटिक रायबोझोम, दॅट इज नोन एज द 80S टाईप्स ऑफ रायबोझोम. नाउ लेट अस स्टॉप हियर. रिमेनिंग पार्ट विल बी स्टार्ट इन नेक्स्ट व्हिडिओ लेक्चर. ओके, थँक्यू.